हॅलो स्टुडंट, मी जोशी सर. मागच्या लेक्चरमध्ये आपण रॉल्स लॉ डिस्कस केलं होतं, ज्यामध्ये सांगितलं होतं द पार्शियल प्रेशर ऑफ एनी volatile or non-volatile component is the product of vapor pressure of solvent and mole fraction of solute. आता त्याच आधारात आपण पुढचा पॉईंट डिस्कस करतोय, द आयडियल अँड नॉन आयडियल बिहेवियर ऑफ अन सोल्युशन. त्यामध्ये फर्स्ट पॉईंट, द व्हेरिएशन ऑफ वेपर प्रेशर विथ मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट. ओके, व्हेरिएशन ऑफ वेपर प्रेशर विथ मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट. मग रॉल्स लॉ ऑफ वोलाटाईल नुसार आपण डिस्कस केलं होतं, P इज इक्वल टू P0 इंटू एक्स. म्हणजेच काय ना, द पार्शियल प्रेशर ऑफ एनी वोलाटाईल कंपोनंट इज द प्रोडक्ट ऑफ वेपर प्रेशर अँड मोल फ्रॅक्शन ऑफ द सेम कंपोनंट. ओके, समजा P1 म्हणजे आपण घेतला सॉल्व्हंट, सो त्यानुसार काय होणार, द पार्शियल प्रेशर ऑफ सॉल्व्हंट इज द प्रोडक्ट ऑफ वेपर प्रेशर अँड मोल फ्रॅक्शन ऑफ द सॉल्व्हंट. अँड P2 इज इक्वल टू P20 इंटू x2. याला आपण म्हणू शकतोय द पार्शियल प्रेशर ऑफ सोल्यूट इज द प्रोडक्ट ऑफ वेपर प्रेशर अँड मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट. नाव अकॉर्डिंग टू टोटल प्रेशर P इज इक्वल टू P1 प्लस P2. म्हणजे टोटल प्रेशर इज इक्वल टू प्रेशर ऑफ सोल्यूट प्लस प्रेशर ऑफ सॉल्व्हंट. आणि जर बायनरी सोल्युशन नुसार आपण मोल फ्रॅक्शन जर बघितलं तर काय येणार, x1 प्लस x2 इज इक्वल टू 1. मग त्याला आपण दोन्ही पॉईंटने लिहू शकतो, x2 इज इक्वल टू 1 मायनस x1 आणि x1 इज इक्वल टू 1 मायनस x2. मग त्या ठिकाणी आपल्याला रॉल्स लॉ फॉर नॉन व्होलाटाईल काय मिळालं होतं, P इज इक्वल टू P20 प्लस इन ब्रॅकेट P10 मायनस P20 इंटू x2. मग यालाच आपण सेकंड काय लिहू शकतो, P इज इक्वल टू P20 मायनस P10 इंटू x2 प्लस P10. मग आता यामध्येच बिकॉज P10 अँड P20 दीज आर कॉन्स्टंट, मग त्या ठिकाणी आपण एक प्लॉट ग्राफ करू शकतोय, P वर्सेस x2 म्हणजे पार्शियल प्रेशर वर्सेस मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट. आणि तो आपल्याला एक स्ट्रेट लाईन मिळणार, जे खाली डायग्राम मध्ये शो केलेला आहे. डायग्राम ऑल्सो शोज दॅट प्लॉट of P1 versus X1 and P2 versus X1, and these straight line are passing through the origin. बघा ग्राफ ऑब्झर्व करा. या ग्राफिकल रिप्रेझेंटेशन मध्ये आपण काय घेतलेलं आहे, एक्स ऍक्सिसला मोल फ्रॅक्शन आणि वाय ऍक्सिसला वेपर प्रेशर. बघा या ठिकाणी पॉइंट आपल्याला मिळतंय, जे हे डॉटेड लाईन्स दिलेले आहेत, x1 टू P20 आणि x20 टू P10. आता जेव्हा याचा आपण रिझल्टंट P10 आणि P20 हे पॉइंट मॅच करतोय, अटॅच करतोय, त्यावेळेला आपल्याला मिळणार टोटल प्रेशर इज इक्वल टू P1 प्लस P2. ओके, म्हणजे या ठिकाणी चेंज इन व्हॉल्यूम, चेंज इन प्रेशर हे कसं असणार आहे, इक्वल असणार आहे, सेम असणार. म्हणून याला आपण थोडक्यात आयडियल बिहेवियर असे डिफाईन करतोय. ओके, आता या ठिकाणी आपण बघू शकतो फ्रॉम द ग्राफ फॉर P10 वर्सेस x2. म्हणजे पहिला ग्राफ कोणाकोणासाठी ड्रॉ केला, P10 वर्सेस x2. ही जी स्ट्रेट लाईन आहे म्हणजे x2 इज इक्वल टू 0 आणि त्या ठिकाणी P10. मग या ठिकाणी आपण बघतोय की P इज इक्वल टू P10 अँड x2 इज इक्वल टू 0. मग त्याच वेळेला आपण अनदर हँडला जर बघितलं तर x2 इज इक्वल टू 1 असतो. म्हणजे बघा हा ग्राफ कसा आहे, एक्स ऍक्सिसला x1 इज इक्वल टू 0 टू x2 इज इक्वल टू 1 आणि x2 जर 0 असेल तर x1 1 असणार. ओके, त्यानुसार हे रिप्रेझेंटेशन दिलेले आहे. सेकंड फॉर P1 अँड x1 स्ट्रेट लाईन, P1 इज इक्वल टू 0 अँड x1 इज इक्वल टू 0 असेल तर P1 नंतर P1 इज इक्वल टू P10 अँड x1 इज इक्वल टू 1 येतं, म्हणजे सेकंड हँडला. थर्ड आपण फॉर P2 अँड x2 स्ट्रेट लाईन जर घेतलं तर P2 आणि x2 जर सुरुवातीला 0 घेतलं, त्यानंतर ती व्हॅल्यू किती येणार, P20 अँड x2 इज इक्वल टू 1. हे जे ग्राफ वरूनचे दिलेले पॉइंट्स आहेत. ओके, फक्त ग्राफ ड्रॉ करा, खालचे 3 पॉईंट नाही लिहिले तरी चालेल. कंपोजिशन ऑफ वेपर वेपर फेज. The composition of vapor in equilibrium with the solution can be determined by Dalton's law of partial pressure. And Dalton law of partial pressure काय सांगतं, it is algebraic summation of all kinds of partial pressure. काय सांगतं डाल्टन लॉ, इट इज अल्जेब्रिक समेशन ऑफ ऑल काइंड्स ऑफ पार्शियल प्रेशर्स. ओके, सो दिस इज द कंपोजिशन ऑफ द वेपर फेज. त्यानंतर मग मेनली आपल्याला डिस्कस करायचं आहे द आयडियल अँड नॉन आयडियल सोल्युशन. मी सरळ काय केलं, या ठिकाणी 2 पार्ट करून त्याला डिफरन्शिएट करून लिहिलेलं आहे, त्यामुळे अंडरस्टँडिंगला खूप सोपं जातं. आपण टेक्स्टबुक मध्ये बघितलं तर रायटर नोटच्या फॉर्म मध्ये आहे. ओके, सी
Ideal and non-ideal solution. The solution which obeys Raoult's law exactly over entire range of concentration is called as ideal solution. Sanga, what is ideal solution? The solution which obeys the Raoult's law. आणि जे सोल्युशन रॉल्ड्स लॉ ओबे करत नाही दॅट इज कॉल्ड एज नॉन आयडियल. मग नॉन आयडियल मध्ये परत दोन प्रकार पडतात, पॉझिटिव्ह डेव्हिएशन अँड निगेटिव्ह डेव्हिएशन. ओके, बघा या ठिकाणी दिलेलं आहे, जेव्हा P1 ग्राफिकल रिप्रेझेंटेशन मध्ये जेव्हा आपण P1 आणि PA म्हणजे हे दोन कंपोनंट्स आहेत त्यांचा रिझल्टंट बघतोय त्यावेळेला आपल्याला काय मिळणार, PT इज इक्वल टू PA प्लस PB, दॅट इज द आयडियल. आणि जर PT इज नॉट इक्वल टू PA प्लस PB देन इट इज कन्सिडर्ड एज नॉन आयडियल सोल्युशन. दोन्ही डायग्राम लक्षात ठेवा. ओके, ही जी सेंटरची लाईन आहे दॅट इज कॉल्ड एज आयडियल सोल्युशन. जर त्याच्या वर आणि खाली जर ते रिझल्टंट मिळालं देन इट इज कन्सिडर्ड एज पॉझिटिव्ह और निगेटिव्ह डेव्हिएशन, दॅट इज द नॉन आयडियल सोल्युशन. मॅथमॅटिकली बघा आपण तिथे काय लिहितोय, पीए इज इक्वल टू म्हणजे पार्शियल प्रेशर ऑफ ए इज इक्वल टू वेपर प्रेशर अँड मोल फ्रॅक्शन ऑफ ए. तेच जर आपण नॉन आयडियल मध्ये बघितलं तर पार्शियल प्रेशर ऑफ ए इज नॉट इक्वल टू द प्रोडक्ट ऑफ पार्शियल प्रेशर सॉरी वेपर प्रेशर अँड मोल फ्रॅक्शन ऑफ द ए, म्हणजे रॉल्ड्स लॉ नुसार दिलेलं आहे. चौथा पॉइंट, such solution are composed of liquid with almost identical intermolecular forces. म्हणजे या ठिकाणी आयडियल मध्ये जर बघितलं तर त्याचं जे कंपोजिट आहे त्या ठिकाणी आपल्याला आयडेंटिकल इंटरमॉलिक्युलर फोर्सेस मिळतात, तर नॉन आयडियल सोल्युशन मध्ये आपल्याला डिसिमिलर इंटरमॉलिक्युलर फोर्सेस त्या ठिकाणी मिळतात. ओके, पाचवा पॉइंट, आयडियल मध्ये एन्थाल्पी ऑफ मिक्सिंग इज झिरो. आता एन्थाल्पी ऑफ मिक्सिंग म्हणजे काय, तर ती जी रिएक्शन होते त्या ठिकाणी नो अमाऊंट ऑफ हीट इज इव्हॉल्व ऑर ऍब्झॉर्ब, म्हणजे त्या रिएक्शन मधून हीट इव्हॉल्व होत नाही किंवा ऍब्झॉर्ब पण होत नाही, किंवा आपण त्याला असं म्हणू शकतोय जेवढी हीट इव्हॉल्व होते तेवढीच हीट ऍब्झॉर्ब पण होते, म्हणजे डेल्टा एच जर रिझल्टंट बघितलं तर झिरो असतो. तोच नॉन आयडियल मध्ये चेंज इन एन्थाल्पी झिरो नसते. म्हणजे समजा 10 किलो जूल हीट इव्हॉल्व झाली तर 8 किलो जूलच त्या ठिकाणी ऍब्झॉर्ब होणार, म्हणजे डिफरन्स त्या ठिकाणी राहणार. सहावा पॉईंट, द चेंज इन व्हॉल्यूम ड्यू टू द मिक्सिंग इज झिरो. म्हणजे व्हॉल्यूम चेंज आपण सांगितलं की त्या ठिकाणी सगळ्या प्रेशरचं जर कॉम्बिनेशन केलं तर आपल्याला टोटल प्रेशर मिळते कोणामध्ये, आयडियल मध्ये. त्यामुळे जे चेंज इन व्हॉल्यूम असणार ते झिरो असणार. ओके, आणि नॉन आयडियल मध्ये चेंज इन व्हॉल्यूम काय असणार, नॉन झिरो, व्हॉल्यूम त्या ठिकाणी चेंज होणार. एक्झाम्पल, हेक्झेन हेप्टेनचं कॉम्बिनेशन, बेन्झिन टोलिनचं कॉम्बिनेशन हे आयडियल मध्ये जाणार, तर वॉटर नायट्रिक ऍसिड, ऍसिटोन कार्बन डायसल्फाइड, ऍसिटोन ॲनिलीन हे एक्झाम्पल नॉन आयडियल मध्ये जाणार. बघा एकदम थोडक्यात सांगतोय, समजा आपण दूध आणि पाणी एकमेकांमध्ये मिक्स केलं तर त्या ठिकाणी कुठलाही व्हॉल्यूम चेंज होणार नाही, जसं आहे तसंच मिळणार टोटल व्हॉल्यूम. पण जर आपण ऍसिड आणि वॉटर एकमेकांमध्ये ऍड केलं तर बघा, जेव्हा आपण वॉटरमध्ये ऍसिड ऍड करतोय किंवा ऍसिड मध्ये वॉटर ऍड करतो तिथे काही वेपर्स बाहेर पडतात. वेपर्स बाहेर पडतात म्हणजे काही व्हॉल्यूम बाहेर पडतं, आणि व्हॉल्यूम बाहेर पडलं तर दे बिहेव ॲज अ नॉन आयडियल सोल्युशन. ओके, त्यानंतर मग जर नॉन आयडियल सोल्युशन असेल तर त्याच्यामध्ये परत आपल्याला दोन प्रकार मिळणार, एक पॉझिटिव्ह डेव्हिएशन अँड सेकंड इज द निगेटिव्ह डेव्हिएशन. बघा पहिलं कुठलं डेव्हिएशन मिळणार, पॉझिटिव्ह, आणि दुसरं कुठलं डेव्हिएशन मिळणार, निगेटिव्ह. ओके, एक्झाम्पल जे दिले होते निगेटिव्ह नॉन आयडियलचे त्यालाच आपण बाय फार्गेट करतोय. पॉझिटिव्ह मध्ये एक्झाम्पल कुठले दिली, इथेनॉल प्लस सायक्लोहेक्झेन, बेन्झिन प्लस ॲसिटोन. निगेटिव्ह डेव्हिएशन मध्ये ॲसिटोन प्लस क्लोरोफॉर्म, वॉटर प्लस नायट्रिक ऍसिड. ओके, बघा दोन्हीमध्ये डायग्राम ऑब्झर्व करा. जर टोटल प्रेशर बघितलं तर ते आयडियल पेक्षा जास्त आहे, आणि निगेटिव्ह मध्ये टोटल डेव्हिएशन बघितलं आयडियल पेक्षा कमी आहे. जे अप आणि डाऊन मार्किंग दिसतं ना ते ते रिप्रेझेंट करतं. ओके, मग त्यामध्ये ए बी इंटरॅक्शन आर विकर दॅन द ए ए अँड बी बी इंटरॅक्शन. मग हे ए आणि बी काय, दीज आर द कंपोनेंट्स, जसं पी ए आणि पी बी पार्शियल प्रेशर ऑफ ए सोल्युशन अँड पार्शियल प्रेशर ऑफ बी सोल्युशन तसंच. आणि आपण जर निगेटिव्ह मध्ये बघितलं तर त्या ठिकाणी इंटरॅक्शन कसं असणार, स्ट्रॉंगर असणार. इंटरॅक्शन स्ट्रॉंगर असल्यामुळे सोल्युबिलिटी त्यांची डिस्टर्ब होते. ओके, सेकंड, द पार्शियल प्रेशर ऑफ ए इज ग्रेटर दॅन द प्रोडक्ट ऑफ वेपर प्रेशर अँड मोल फ्रॅक्शन ऑफ ए. बघा आपण आधी काय सांगितलं होतं आयडियल अँड नॉन आयडियल मध्ये, की पी ए इज इक्वल टू पी ए झिरो इंटू एक्स ए, पी ए इज नॉट इक्वल टू पी झिरो इंटू एक्स ए. ओके, आता आपण काय सांगतो लक्षात घ्या, पी ए इज ग्रेटर दॅन कोणामध्ये, पॉझिटिव्ह डेव्हिएशन मध्ये,
आणि पी ए पी बी दीज आर द लेस दॅन प्रोडक्ट. हे कोणामध्ये? निगेटिव्ह डेव्हिएशन मध्ये. ओके. त्यानंतर चेंज इन एन्थाल्पी इज ग्रेटर दॅन झिरो, म्हणजे पॉझिटिव्ह येणार. ओके. आणि इकडे चेंज इन एन्थाल्पी लेस दॅन झिरो, म्हणजे ती निगेटिव्ह येणार. तसंच चेंज इन व्हॉल्यूम इकडे आपल्याला काय मिळणार? ग्रेटर दॅन झिरो, आणि इकडे चेंज इन व्हॉल्यूम लेस दॅन झिरो. दीज आर द डिफरन्स बिटवीन पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह डेव्हिएशन. ओके. बघा, आजच्या लेक्चरमध्ये आपण काय काय डिस्कस करतोय? फक्त आपण पॉईंट डिस्कस केला आयडियल अँड नॉन आयडियल सोल्युशन. मग सगळ्यात सुरुवातीला वेपर रॉल्स लॉ नुसार तो कसा डिफाईन होतोय, त्यानंतर आयडियल अँड नॉन आयडियल सोल्युशनचा टाईप, आणि त्यानंतर पॉझिटिव्ह अँड निगेटिव्ह डिव्हिएशन कमिंग फ्रॉम द नॉन आयडियल सोल्युशन. ओके. तर हा होता रॉल्स लॉ अँड फॉलोड बाय देअर डेव्हिएशन. म्हणजे एखादं सोल्युशन जर आयडियल बिहेवियर, म्हणजे आपण त्याला म्हणतो ना, तो रॉल्स लॉ उभे करत असेल तर त्याला आपण आयडियल सोल्युशन म्हणतोय. जर तो आयडियल सोल्युशन नसेल तर तो कशातून बिलॉंग्स करणार? मग पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह मधून. ओके. तर पुढच्या लेक्चरला आपण इलिव्हेशन इन बॉइलिंग पॉइंट हा कन्सेप्ट डिस्कस करणार आहोत. ठीक आहे. ओके. गुड डे.